2 hours later. आज मजा आली. एक सायकल आणि 2 फोन. वाव. आज मला बेजार येलो ना मरे कोणी हाडल्या न्हू. वयता वयता कास्ता मरे सायकल एक नंबर सारखी. तुझ्या रांगाने बाबा वाटतं रे. गाडी गेली, पैसेही गेले, मोबाईलही गेला. फक्त हो रे तू इंगो बिगिन इंगो बेगीन या मरे. आमको आता का पासेच नाही का शे. बेगीन हो रे बाबा तू काय रेस मार्या म्हणलं मरते. अरे किती सांगू तुझा रेस मार्या म्हणत तू जिलानी पावत मारे. मला काल ट्रिप मारे म्हणजे पेट्रोल वेस्ट मारे काल इथला मग तू सोद पाव. अरे किती सांगू सोलो ट्रिप पडला रे. किती चालतं. अरे बायकोही चोरी आली आणि फोनही चोरी आला. कशी रे. कोणतरी चोरी धावलं मरे घेऊन सगळे. तुझी म्हण सारखी मरे पाड पडला. म्हाका खबर नासलें बाबा सॉरी हा. तू वचपा बी जाय तू पावयता. यो मरे पाव वय जाल तू ते बेस्ट रानांनी वयता का कितें रानांनी रानांनी धुकरी तर पळयत कितें रे थिंगा. ए ना रे बेश्टे म्हणलं रे. तर पावय मरे म्हाका घरा. सो यो तू. When you're alone, life can be a little rough. It makes you feel like you're 3 foot tall. When it's just you, well, times can be tough. When there's no one there to catch your fall. 3 foot tall. Like you're 3 foot tall. बाहेर मस्त बाहेर या. मला न्यू बाईक आहे मारे. अरे वर मारे बाबा एक दिवस वर तू राहील. बरे आम्हा सारखी. सर टेस्ट ड्राईव्ह घेते का मग. हा घ्या मारे. आधी तर A few moments later.
कशी पडली रे तुका 1.5 लाख. हा पयशेकार मरे तू काय तिथं मागतो हा वर मारे वरतो आयज एक दीस वरतो जरा मगे आपल्याला तू मारतो हय शुअर. न्यू बाईक रे होय रे कर्ज आली ती बुरिया मरे राऊंड मरे एक वर मारे चौका मात मारा मग गेले काय गाडी नाही कर्ज आली रे सारखी सारखी सोडा तुका बिया मरे बुरी फोन नेला अरे ऑन जाय ना मरे अरे बोयला पहिले चालू तरी मार मारे हो सॉरी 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 सुशेगाद रे यू सॉलिड आहे का अरे कोणते रे आता एनएस मरे एनएस हायच एनएस फार आहे तो तुया तुया मास्क काढून ना दिसता करू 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 दोन टी शर्ट आहे ना Run. A few moments later. हाँ हेलो काम झालं रे हां बरं माझे येऊन पैसे कलेक्ट करतो त्याला When you're alone, life can be a little rough.
It makes you feel like you're 3 foot tall. When it's just you, well, times can be tough. When there's no one there to catch or fall. 3 foot tall. Like you're 3 foot tall. 3 foot tall. When there's no one there to Stress out, waking up, it's time to get it. Ain't no room for the haters, ain't got time for jealousy. I'm too focused on the music, the money, and where I'm headed. If it rain on my parade, I'ma get an umbrella. Fuck all they damn opinions. Never really been the one to listen. Ain't no one else in the world on my vision. Still I want the distance and stay driven.